काय समजावं काय नाही हे बाई पण धर्मनियतीच्या बंधनात प्रत्येकाचं नशीब सामावलेलं असतं तद्वत ही परमेश्वरा माझं मागणं एवढंच आहे माझ्या सौभाग्य धऱ्यांना दीर्घ आयुष्य दे आणि ही त्यांच्या नावाचा लावलेलं असं देवात राहू दे झळकात राहू दे आणि काय बरं मागू मी तुझ्याकडं आणि मला काही नको धन द्रव्य हिरे माणिक मोती सोनं चांदी दे असं सांगता क्षणी तो परमेश्वर देईल का नाही पण शेवटी एक मात्र खरं आपल्या सौभाग्यासाठी आपल्या सौभाग्य धनासाठी आम्ही बायकांनी प्रयत्न करतो आणि यासाठी एकसारखी प्रयत्न करतो लग्न केलं ही झाली पट्टराणी आणि लग्नाची मी माझ्या समवेत लग्न केलात पण धनी खरं प्रेम कुणावर तर त्या दाशीवर आणि माझ्यावर वरपांगी प्रेम पण असे ना का पण तुमच्या नावाचं अर्थातच तुम्ही माझं ब्रह्मांड आहात तुम्ही माझं वैभव आहात तुम्ही माझं सार स्रोत आहात सौभाग्यासाठी झटणं हे प्रत्येक स्त्रीचं कर्तव्य आणि यासाठी वाट पाहते घरी वाट पाहते सका प्राण मी विचार करते एवढा 34 वर्षाचा वारा तुझ्यात का आणि माझा स्वतःचा अपमान सुद्धा करावा याचा विचार करते. पण असू द्या काही का असेना आपण शांत सचिल
सद्भावनेनं प्रत्येक घटना महत्वाचा आहे.